हे सगळं काय करत होतो माहिती? एक वेगळ्या प्रकारची भेंडी आपल्याला बनवायची आहे. भेंडीचा प्रकारही वेगळा असं आहे. लाल रंगाची भेंडी सध्या बाजारात येते, काही विशिष्ट ठिकाणी येते. पण मग ती करायची कशी? कारण तिची भाजी मी पाहिलं तर याची चवसुद्धा थोडीशी वेगळी आहे. मग तिच्यामध्ये मसाला भरून नुसतं फ्राय केलं तर उत्तम लागते. करायची याचा मसाला आपण बनवून घेऊ. साधारण अर्धी वाटी खोबरं, तेवढीच कोथिंबीर, 1 चमचा आल्याची पेस्ट, अर्धा चमचा लसणाची पेस्ट, थोडी हळद, तिखट, अर्धा चमचा धने पावडर, जिरे पावडर अर्धा चमचा, काळा मसाला किंवा गरम मसाला तो 1 पाव चमचा, चवीनुसार थोडंसं मीठ, साखर. याला सगळे एकत्र करून घ्यायचं. अर्ध्या लिंबाचा रस. कोथिंबीर जेवढी जास्त असेल तेवढी त्यामध्ये मजा येईल. हे कॅव्हिटी मोकळी करायची. थोडंसं मीठ याला लावायचं आणि नंतर हा मसाला जेवढा जास्तीत जास्त भरता येईल तेवढा यात भरून येईल. या भेंड्या अशा सगळ्या भरून आपण तयार करू. आणि दुसरं पाहिलं का या भेंडीचं वैशिष्ट्य की जशी ही शिजते तशी ही हिरवी होते, पण याची चव मात्र रेग्युलर भेंडीपेक्षा वेगळी असते. सुकं खोबरं आणि ही गरमच सर्व करायची. आणि ही तयार झाल्यानंतर अशी घ्यायची आणि आहे खासियत बाजार. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. अशीच खायची ॲज अ स्नॅक्स. खाणार, बघणार मास्टर रेसिपी.